राज्यात पावसाळ्यापूर्वी रस्त्याच्या मधोमध खोदकाम करून भूमिगत वीजवाहिनी घातली खरी, परंतु रस्त्यावर जे भले मोठे चर होते ते तसेच असून त्या चरांचे आता पावसाच्या पाण्यामुळे गटार तयार झालेलं दिसतंय. काही ठिकाणी रस्तेच गायब झाल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे इथं आता अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी अपघात झाल्याच्या घटनाही घडल्यात. पावसाळ्यापूर्वी हे रस्ते दुरुस्त करावेत अशी मागणी ग्रामस्थ वारंवार करत होते. परंतु सार्वजनिक बांधकाम खात्याचा रस्ता विभाग झोपी गेल्यामुळं त्यांना या रस्त्याची डागडुजी पावसाळ्यापूर्वी करता आली नाही. आता ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये मुरूम आणि दगड घालण्याचे काम रस्ता विभागाचे कर्मचारी करतानाचं चित्र सुद्धा दिसतंय. मात्र जोरदार पावसामुळे ही भर वाहून जात असून तिथं पुन्हा खड्डा निर्माण होतोय. हे खड्डे वाहन चालक आणि प्रवाशांसाठी त्रासदायक ठरत असून या खड्डेमय रस्त्यांवर वाहन चालकांना कसरत करावी लागतीये. या रस्त्यांवरून वाहनं चालवताना कंबरड तर मोडतंच, शिवाय दुचाकी या खड्ड्यांमध्ये कधी पडेल हे सांगता येत नाही. वीज खात्याने निर्माण केलेले हे खड्डे सार्वजनिक बांधकाम खाते बुजवण्यास अपयशी ठरल्यामुळं ही दोन्ही खाती या खड्ड्यांना कारणीभूत आहेत.